ವಾಸುದೇವ ಜಿಹೇಪಿ ವಸ್ವಾಮಿತ್ತಮೇತ ದೇವ ಗೋವಿಂದ ದಾಮೋದರ ಮಾಧವೇತಿ ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ್ಯ ನರಂಜೈವ ನರೋತ್ತಮಂ ದೇವಿಂ ಸರಸ್ವತಿಂ ವ್ಯಾಸಂ ತದೋ ಜಯ ಮುದೀರ ಶ್ರೀಹರಯೇ ನಮಃ. ಜ್ಯೇಷ್ಠ ಶುಕ್ಲ ನಿರ್ಜಲಾ ಏಕಾದಶಿ ಯುಧಿಷ್ಠಿರೋವಾಚ ಅಪರಾಯ ಸಮಾಹಾತ್ಯಂ ಶ್ರುತಂ ಸರ್ವಂ ಜನಾರ್ದನ ಜ್ಯೇಷ್ಠ ಶಿಶೂಲ ಪಕ್ಷೇತು ಸ್ಯಾದ್ಯಾತಾಂ ವದಮಾನರು. ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಉವಾಚ ಏನಾಂ ಬಕ್ಷತಿ ಏನಾಂ ಬಕ್ಷತಿ ಧರ್ಮಾತ್ಮ ವ್ಯಾಸ ಸತ್ಯವತಿ ಸುತ ಸರ್ವಶಾಸ್ತ್ರಾರ್ಥತ್ವಜ್ಞೋ ವೇದ ವೇದಾಂಗ ಪಾರಗ. ಯುಧಿಷ್ಠಿರೋ ವಾಚ ಶ್ರುತಾ ಮೇ ಮಾನವ ಧರ್ಮ ವಾಸಿಷ್ಠಾಶ್ಚ ಶ್ರುತಾ ಮಯ ದ್ವೈಪಾಯನ ಯಥಾವತ್ ವೈಷ್ಣವಾನ್ ವಕ್ತು ಅರ್ಹಸಿ. ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸ ಉವಾಚ ಶ್ರುತಾಸ್ತು ಮಾನವ ಧರ್ಮ ವೈದಿಕಾಶ್ಚ ಶ್ರುತಾಸ್ತ್ವಯಾ. ಕಲೌ ಯುಗೆ ನ ಸತ್ಯಂತೆ ತೇ ವೈ ಕರ್ತು ನರಾಧಿಪ ಸುಖೋಪಾಯ ಮಲ್ಪಧನ ಮಲ್ಪಕ್ಲೇಶ ಮಲ್ಪಕ್ಲೇಶ ಮಹಾಫಲ ಪುರಾಣಾನಾಂ ಚ ಸರ್ವೇಷಾಂ ಸಾರಭೂತ ಮಹಾಮತೆ. ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನ ಭುಂಜಿತ ಪಕ್ಷಯೋರುಭಯೋರಪಿ ದ್ವಾದಶ್ಯಾಂ ತು ಶುಚಿರ್ಭೂತ್ ಪುಷ್ಪೈ ಸಂಪೂಜ್ಯ ಕೇಶವಂ ಅನ್ನಂ ಭುಂಜಿತ ಸತ್ಕೃತ್ಯ ಪಶ್ಚಾತ್ ವಿಪ್ರ ಪುರಃ ಸರಂ ಸೂತಕೇಪಿ ನ ಭೋಕ್ತವ್ಯಂ ನ ಶೌಚೆ ಚ ಜನಾಧಿಪ ಯಾವಜ್ಜೀವಂ ವ್ರತಮಿದಂ ಕರ್ತವ್ಯಂ ಪುರುಷ ಸ್ವರ್ಗತಿಂ ಪ್ರಾಪ್ತುಮಿಚ್ಛದ್ಭಿ ರತ್ರ ನೈವಾಸ್ತಿ ಸಂಶಯಃ. ಆಪ ಪಾಪ ದುರಾಚಾರಃ ಪಾಪಿಷ್ಠಾ ಧರ್ಮವರ್ಜಿತಃ ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನ ಭುಂಜಾನ ನ ತೇಯಾಂತಿ ಯಮಾಹಂತಿಕಂ ಇತಿ ತದ್ವಚನಂ ಶ್ರುತ್ವಾ ಕಂಪಿತೋಶ್ವತ್ಥಪದ್ರವದ ಭೀಮಸೇನೋ ಮಹಾಬಾಹುರ್ನತ್ವೋವಾಚ ಗುರುಂ ಪ್ರತಿ. ಭೀಮಸೇನೋ ವಾಚ ಪಿತಾಮಹ ಮಹಾಬುದ್ಧೇ ಶೃಣು ಮೇ ಪರಮಂ ವಚ ಯುಧಿಷ್ಠಿರಶ್ಚ ಕುಂತೀ ಚ ತಥಾ ದ್ರುಪದ ನಂದಿನೀ ತಥಾ ದ್ರುಪದ ನಂದಿನಿ. ಅರ್ಜುನೋ ನಕುಲಶ್ಚೈವ ಸಹದೇವಸ್ತಥೈವ ಚ ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನ ಭುಂಜಂತಿ ಕದಾಚಿದಪಿ ಸುವ್ರತಃ ತೇ ಮಾಂ ಬ್ರುವಂತಿ ವ ಏ ನಿತ್ಯಂ ಮಾ ಭುಂಕ್ಷ ತ್ವಂ ಬೃಕೋದರ ಅಹಂ ತಾನ ಬ್ರುವಂ ತಾತ ಬುಭುಕ್ಷ್ಯಾ ದುಃಸಃ ಮಮ ದಾನಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ವಿಧಿವತ್ ಪೂಜಯಿಷ್ಯಾಮಿ ಕೇಶವಂ. ಭೀಮಸೇನ ವಚ ಶ್ರುತ್ವಾ ವ್ಯಾಸೋ ವಚ ನಮ ಬ್ರವೀತ್ ವ್ಯಾಸೋ ವಾಚ ಯದಿ ಸ್ವರ್ಗಮವಿಷ್ಟಂತೆ ನರಕಂ ದುಷ್ಟಮೇವ ಚ ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನ ಭೋಕ್ತವ್ಯಂ ಪಕ್ಷಯೋರುಭಯೋರಪಿ. ಭೀಮಸೇನೋ ವಾಚ ಪಿತಾಮಹ ಮಹಾಬುದ್ಧಿ ಕಥಯಾ ತವಾಗೃತ ಏಕ ಭಕ್ತೆ ನ ಶಕ್ನೋಮಿ ಉಪವಾಸೆ ಕುತ ಪ್ರಭೋ ಬೃಕೋಪಿ ನಾಮಯೋ ಬನ್ನಿ ಸಸದಾ ಜಠರೆ ಮಮ ಅತಿವೇಲಂ ಯದಾ ಸ್ನಾಮಿ ತದಾ ಸಮುಪಸಾಮಿತಿ ನೈಕಂ ಶಕ್ನೋಪಿ ಮೇಹಂ ಕರ್ತು ಮುಪವಾಸ ಮಹಾಮುನೆ. ಏನೈವ ಪ್ರಾಪ್ತೆ ಸ್ವರ್ಗ ತತ್ಕರ್ತಾ ತತ್ಕರ್ತಾ ಅಸ್ಮಿ ಯಥಾ ತಥ ತದೇಕಂ ಪದ ನಿಶ್ಚಿತ ಏನ ಶ್ರೇಯೋ ಹಮಾಪ್ನುಯಾಂ ವ್ಯಾಸೋವಾಚ. ವೃಷಸ್ಥೆ ಮಿಥುನ ಸ್ಥೆ ವಾ ಯದಾ ಚೈಕಾದಶಿ ಭವೇತ್ ಜ್ಯೇಷ್ಠ ಮಾಸೆ ಪ್ರಯತ್ನ ನೇನ ಸೋಪೋಶೋದಕ ವರ್ಜಿತ ಗಂಡೂಷಾ ಚ ಮನಂ ಬಾರಿ ವರ್ಜಯಿತ್ವದಕಂ ದಕಂ ಬುಧ ಉಪಭುಂಜಿತ ನೈವೇಹ ವ್ರತಭಂಗೋನ್ಯಥಾ ಭವೇದ ಉದಯಾದುದಯಂ ಯಾವದ್ ವರ್ಜಯಿತ್ವದಕಂ ನರಃ. ಶ್ರೂಯತಾಂ ಸಂವಾಪ್ನೋತಿ ದ್ವಾದಶ ದ್ವಾದಶೀ ಫಲಂ ತತ ಪ್ರಭಾವೇತಿ ತತಃ ಪ್ರಭಾತೆ ವಿಮಲೆ ದ್ವಾದಶ್ಯಾಂ ಸ್ನಾನಮಾಚರೇತ್ ಜಲಂ ಸುವರ್ಣಂ ದತ್ವಾ ಚ ದ್ವಿಜಾತಿಭ್ಯೋ ಯಥಾವಿಧಿ. ಭುಂಜಿತ ಕೃತಕೃತ್ಯಸ್ತು ಬ್ರಾಹ್ಮಣೈ ಸಹಿತೋ ವಶೀ ಏವಂ ಕೃತೆ ಚ ಯತ್ ಪುಣ್ಯಂ. ಭೀಮಸೇನ ಶೃಣೋ ಸದಾ ಸಂವತ್ಸರೆ ತುಯಾಶ್ಚೈವ ಏಕಾದಶೋ ಭವಂತಿ ತಾಸಾಂ ಫಲಮವಾಪ್ನೋತಿ ಯತ್ರ ಮೇ ನಾಸ್ತಿ ಸಂಶಯಃ. ಯತ್ರ ಮೇ ನಾಸ್ತಿ ಸಂಶಯಃ ಇತಿ ಮಾಂ ಕೇಶವಃ ಪ್ರಾಹ ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾಧರ ಸರ್ವಾನ್ ಪರಿತ್ಯಜ್ಯ ಪುಮಾನ್ ಮಾಮೇಕಂ ಶರಣಂ ವ್ರಜದ. ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನಿರಾಹಾರಸ್ತದಃ ಪಾಪಾತ್ ಪ್ರಮುಚ್ಯತೆ. ದ್ರವ್ಯಶುದ್ಧಿ ಕಲೌ ನಾಸ್ತಿ ಸಂಸ್ಕಾರ ಸ್ಮಾರ್ತ ಏವ ಚ ವೈದಿಕಸ್ತು ಕುತಶ್ಚಾಪಿ ಪ್ರಾಪ್ತೆ ದುಷ್ಟೆ ಕಲೌ ಯುಗೆ ಕಿಂನು ತೇ ಬಹುನೋಕ್ತೇನ ವಾಯುಪುತ್ರ ಪುನಃ ಪುನಃ. ಏಕಾದಶ್ಯಾಂ ನ ಭುಂಜಿತ ಪಕ್ಷಯೋರುಭಯೋರಪಿ ಏಕಾದಶ್ಯಾಂ ಶಿತೆ ಪಕ್ಷೇ ಜ್ಯೇಷ್ಠೆ ಮಾಶುಕದಕಂ ಜ್ಯೇಷ್ಠೆ ಮಾಶುದಕಂ ವಿನಾ ಪುಣ್ಯಂ ಫಲಮವಾಪ್ನೋತಿ ಶೃಣುಯಾ ಶೃಣ ತಶೃಣುಷ ಬೃಗೋದರ. ಸಂವತ್ಸರೆ ತು ಪ್ರಿಯಾ ಪ್ರೋಕ್ತ ಶುಕ್ಲ ಕೃಷ್ಣ ಬೃಗೋದರ. ಉಪೋಷಿತ ಹಿ ಸರ್ವಾಶು ರೇಕಾದಶ್ಯ ನ ಸಂಶಯ ಧನಧಾನ್ಯ ಪ್ರದಾ ಪುಣ್ಯ ಪುತ್ರ ಪುತ್ರಾರೋಗ್ಯ ಶುಭಪ್ರದ. ಉಪೋಷಿತ ನರ ವ್ಯಾಘ್ರ ಇತಿ ಸತ್ಯಂ ಬ್ರವೀಮಿತೆ. ಯಮದೂತ ಮಹಾಕಾಯ ಕರಾಲ ಕೃಷ್ಣರೂಪಿಣ ದಂಡಪಾಶಧರ ರೌದ್ರ ನೋಪಸರ್ಪಂ ತಿತ್ತನ್ ನರಂ ಪೀತಾಂಬರಧರ ಸೌಮ್ಯ ಚಕ್ರಹಸ್ತ ಮನೋಜವ. ಅಂತಕಾಲೇ ನಯಂ ತೇ ತೈ ವೈಷ್ಣವಾನ್ ವೈಷ್ಣವ
विपुरीम तस्मा सर्वप्रयत्नेन उपोषोदक वर्जिता जलधेनु तदा दत्वा सर्वपापैः प्रमुच्यते ततस्तु मस्यां कौन्तेय सोपवासवचनं हरेः कुरु सर्वप्रयत्नेन सर्वपाप प्रशान्तये स्वप्नेन मे पराधोऽस्ति दन्तरागत वा यापि वा भोक्षे परे निदेवेश ह्यसनं वासराधरेः इत्युच्चार्य यतो इत्युच्चार्य ततो मन्त्र उपवास परो भवेद् सर्वपाप विनाशाय श्रद्धादम समन्वितः मेरुमन्दरमात्राघं स्त्रिया पुंसा च यत्कृतं सर्वं तद्भस्मया सर्वं तद्भस्मया सर्वं तद्भस्म तां याति एकादश्याः प्रभावतः न शक्नुवन्ति ये दातुं जलधेनुं नराधिप सकाञ्चनः प्रदातव्यो घटको वस्त्रसंयुतः त्वयस्य नियमं योऽस्या कुरुते वै स पुण्यभाक् फलकोटि सुवर्णस्य यामे सुतं फलं स्नानं दानं जपं होमं यदस्यां कुरुते नरः तत्सर्वं चाक्षयं प्राप्त मेतत् कृष्ण प्रभाषितं किम्बा परेण धर्मेण निर्जलैकादशीं विना उपोष्य सम्यक् विधिवत् वैष्णवं पदमाप्नुयात् सुवर्णमन्नं वा अशो वा यदस्यां सम्प्रति प्रदीयते तदस्य कुरु शार्दूल सर्वं चाप्यक्षयं भवेत् एकादश्यां दिने योन्न भुङ्क्ते पापं न पापं भुनक्ति सः इह लोके स चाण्डाल इह लोके स चाण्डालो मृतः प्राप्नोति दुर्गतिं ये च दास्यं ति दानानि द्वादश्यां समुपोषिताः ज्येष्ठमासे शिते पक्षे प्राप्स्यं ति परमं पदं ब्रह्मा मद्यपहस्तेनो गुरुद्वेषी सदा नृति मुच्यन्ते पातकै सर्वे निर्जलायै रूपोषिता विशेषं शृणु कौन्तेय निर्जलैकादशी दिने यत्कर्तव्यं नर हि स्त्रीभिर्दानं श्रद्धा समन्वित हे जलसायी च सम्पूज्यो देयाधेनुस्तथा मयि प्रत्यक्षा वा निपश्रेष्ठ घृतधेनुरब्धारथापि वा दक्षिणाभिः सुपुष्टाभिर्मिष्टानैश्च पृथग्विधे तोषणीया प्रयत्नेन द्विजाधर्मभृताम्बर तुष्टा भवन्ति वै विप्रास्तैष्टुर्मोक्षद तुष्टा भवन्ति वै विप्रास्तैस्तुष्टैर्मोक्षदो हरिः आत्मद्रोहकृतस्तैर्हि यैरेषा न ह्युपोषिता पापात्मानो दुराचार मुष्टास्तेनात्र संशयः कुलानाशन्तमागामि अतीतानां तथा शतम् आत्मनाशः तैर्नीतं वासुदेवस्य मन्दिरं शान्तैर्दान्तैर्दानपरैरर्चयद्भिस्तथा हरिं कुर्वद्भिर्जागरं रात्रौ ये यैरेषा समुपोषिता अन्नं वस्त्रं तथा गावो जलं शय्यासनं शुभं कमण्डलु तथा छत्रं कमण्डलुं तथा छत्रं दातव्यं निर्जलादिने उपानहौ यो ददाति पात्रभूते द्विजोत्तमे ससौवर्णे नयानेन स्वर्गलोके महीयते यश्चे मां शृणुयाद्भक्त्या यश्चापि परिकीर्तयत् उभौ तौ स्वर्गमाप्नोति नात्र कार्या विचारणा यत्फलं सन्निहत्यायां राहुग्रस्ते दिवाकरे कृत्वा श्राद्धं लभेन्मर्त्य तदस्याः श्रवणादपि नियमं च प्रकर्तव्यं दन्तधावनपूर्वकम् एकादश्यां निराहारो वर्जयिष्यामिवै जलं केशवप्रीणनाथाय अन्यदाचमनादृते द्वादश्यां देवदेवेश पूजनीयः त्रिविक्रमः गन्धैर्धूपैस्तथा पुष्पैर्वासोभिः प्रियदर्शने पूजयित्वा विधानेन मन्त्रमेतमुदीरयत् देवदेव ऋषिकेश संसाराणवतारक उदकुम्भप्रदानेन यमां परमां उदकुम्भप्रदानेन नयमां परमां गतिं ज्येष्ठे मासीः तु वै भीम याः शुक्लैकादशी शुभा ज्येष्ठे मासि तु वै भीम या शुक्लैकादशी शुभा निर्जला समुपोष्यात्र जलकुम्भान् सशर्करान् प्रदाय विप्रमुखेभ्यो मोदते विष्णुसन्निधौ ततः कुम्भा प्रदातव्या ब्राह्मणानां च भक्तितः भोजयित्वा ततो विप्रान् स्वयं भुञ्जि ततत्परः एवं यः कुरुते पूर्णां द्वादशीं पापनाशिनीं सर्वपापविनिर्मुक्तो पदं गच्छन्त्यनामयं तत्प्रभृतिभीमेन कृता एकादशी शुभा पाण्डवद्वादशी नाम्ना लोके ख्याता बहुवः इति श्रीपादमे महाप्राणे पञ्चपञ्चाशत्सहस्रं संहितायाम् उत्तरखण्डे उमापति नारद संवादे ज्येष्ठ शुक्ल निर्जल एकादशी नाम एकपञ्चाशत्तमोऽध्यायः श्रीहरये नमः श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव जिह्वे पिबस्वामृतमेत देव गोविन्द दामोदर माधवेति गोविन्द गोविन्द हरे मुरारे गोविन्द गोविन्द मुकुन्द कृष्ण गोविन्द गोविन्द रथाङ्गपाणि गोविन्द दाम
नामो धर्मा धवेति जप्राकृतैर्ज्ञान पथैर्जनानां यथा स्वयं देहगतो विभाति यथा नीलपार्थिवमाश्रितो गुणं सैश्वरो मे कुरुतान् मनोरथं मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडाध्वज मंगलं पुण्डरीकाक्ष मंगलायतनो हरि तदेव रम्यं रुचिरं नवं नवं तदेव शाश्वतं मनसो महोत्सवं तदेव शोकार्णव शोषणं नृणां यदुत्तम श्लोक यशो अनुगीयते श्री राम राम रघुनंदन राम राम श्री राम राम भरतागज राम राम श्री राम राम रणकर्कस राम राम श्री राम राम शरणं भव राम राम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः।